गाईस, चला तर आज आपण पाहूया कांद्याच्या पातीची भाजी कशी करायची ती। त्यासाठी आपल्याला लागेल एक कांद्याच्या पातीची जुडी आणि हे पाहू शकता तुम्ही मी कांद्याची पात कट करून घेत आहे। तर सर्वात प्रथम मी कांदे त्याच्या बाजूला काढून घेतलेले आहेत पातीचे आणि त्याला बघा मी असे छोटे छोटे पार्ट्स मध्ये कट करत आहे, पाहू शकता तुम्ही। तर आता आपल्याला ही पूर्ण कट करून घ्यायची भाजी। तर हे बघा मी पूर्ण कांद्याची पात अशी कट करून घेतलेली आहे छोट्या पार्ट्स मध्ये आणि आता आपल्याला हे कांदे सुद्धा कट करून घ्यायचे। खूपच छोटे छोटे कांदे आले त्याच्यासोबत, पण यांची टेस्ट खूप छान लागते। तर आपल्याला याला सुद्धा बारीक कट करून घ्यायचे। हे कांदे सुद्धा आपण आपल्या कांद्याच्या पातीच्या भाजीमध्ये यूज करणार आहोत। तर हे बघा फ्रेंड्स, मी कांदे सुद्धा कट करून घेतलेले आहेत छोट्या पातीमध्ये। आपल्याला हे असेच नाही टाकायचे, याला बारीक कट करून घ्यायचे, पण हे खूप छोटे असल्यामुळे आपल्याला कट करायला थोडा अवघड जात आहे। तर माझ्याकडे याच्यासाठी एक उपाय आहे, तो म्हणजे चॉपरमुळे आपलं काम खरंच खूप इझी होतं। आता आपल्याला चॉपरमध्ये कांदे टाकून घ्यायचे आहेत। ही बघा आपला कांदा किती फाईनली चॉप करून झालेला आहे। इथे मी आपल्या भाजीला धुवून घेतलेला आहे स्वच्छ। त्यानंतर आपला कांदा बारीक वाटून झालेला आहे, बारीक कट करून झालेला आहे। इथे मी घेतलेली आहे मुगाची डाळ, तिला मी थोडा वेळ भिजत घातलेली होती आणि त्यानंतर बघा लसूण वाटून घेतलेला आहे। तर इथे कढई गरम करून घ्यायची आहे। कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल। तर बघा आता आपली कढई तापलेली आहे, तेलही आपलं गरम झालेलं आहे। आता यामध्ये मी घालत आहे मोहरी म्हणजे राई। मोहरी अशी तडतडली की त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे जिरे, आता आपल्याला यामध्ये घालायचं आपण घेतलेलं लसूण, कांद्याच्या पातीला जो आपण कांदा बारीक करून घेतलेला आहे तो कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे। आता आपल्याला कांद्याला परतून घ्यायचं आहे। 3 ते 4 मिनिट आपल्याला कांद्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे। कांदा आता परतून झालेला आहे। आता आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आपली चटणी, लाल तिखट मिरची। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरची पेस्ट घातली तरी सुद्धा चालेल, मी लाल मिरची घालत आहे। तुम्ही नंतर घातलं तरी सुद्धा चालेल, पण मी फोडणीमध्ये घालते। याला मिक्स करून घ्यायचं आपल्याला। आता आपल्याला यामध्ये घालायची आपली कांद्याची पात। मस्त वाटतं मी जेवताना असं ग्रीन कलर आपल्याला कुठलीही पालेभाजी फोडणीमध्ये घातली त्याची क्वांटिटी कमी होते। आपल्याला
कांद्याची पात घातली की लगेच यामध्ये डाळ सुद्धा घालून घ्यायची. आपली डाळ भिजवून घेतलेली आहे. मी थोडीशी जास्त डाळ टाकत आहे. डाळ सुद्धा मिक्स करून घ्यायची. बघा मी अजून भाजीमध्ये वरून पाणी घातलेलं नाही आहे, एक्स्ट्रा भाजीचंच पाणी घातलेलं आहे. तर आता आपल्याला याला थोडा वेळ वाफवून घ्यायचं आहे. म्हणजे आपली भाजी त्याच पाण्यामध्ये शिजेल. तर आपली भाजी चांगली शिजलेली आहे. आपल्याला आता या याच्यामध्ये घालायचं थोडंसं शेंगदाण्याचं 1 ते 2 चमचे घालायचे, जास्त नाही घालायचं. थोडंसंच पाणी घालायचं, थोडंसं पाणी घालून घ्यायचं, जास्त नाही घालायचं. किंवा तुम्हाला जर कांद्याच्या पातीची भाजी थोडीशी रस्सेदार असायला हवी असेल तर तुम्ही थोडं पाणी जास्त घालून चालेल. मी थोडंसं घालते कारण मी आता रात्रीसाठी बनवत आहे ही भाजी. तर रस्सा बनवू शकते, कारण टिफिनमध्ये द्यायचं असेल तर ही भाजी सुकीच करावी लागते टिफिनमध्ये, नाहीतर टिफिन बॅग खराब होऊन जाईल. आता आपल्याला 3 ते 4 मिनिट जस्ट थोडंसं शिजवून घ्यायचंय, मग आपली भाजी रेडी झाली. तर हे बघा आता आपली भाजी शिजलेली आहे. आता गॅस बंद करून